कसे आहात? पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आता संध्याकाळचे 7:30 वाजलेले आहेत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आमच्याकडे भरपूर असा पाऊस पडत आहे. आपल्याकडे पाऊस पडला का? नक्कीच सांगा मला. मला वरण भात बनवायचा आहे. तर डाळ मी आधी शिजवून घेतली. तसेच आता डाळीला फोडणी घालायची आहे. तर इथं टमाटर आणि हिरवी मिरची आहे, ती बारीक चिरून घेऊया. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेऊया. आणि कोथिंबीर मी नेहमी अशा हवाबंद डब्यात ठेवते, म्हणजेच कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून कोरडी करून अशा हवाबंद डब्यात ठेवते. आणि अशा हवाबंद डब्यात कोथिंबीर ठेवली की ती आठवडाभर तरी चांगली टिकते. अशा पद्धतीने कोथिंबीर, हिरवी मिरची आणि टमाटर बारीक चिरून घेतले. तर चला आता आपण डाळीला फोडणी घालूया. तर इथं कमीत कमी साहित्यात साधे आणि सोप्या पद्धतीने डाळीला मी फोडणी घातली. आणि अशाच पद्धतीने मी नेहमी डाळीला फोडणी घालत असते. जेवण झाल्यानंतर भांडी घासली. भांडी घासून घेतल्यानंतर भांडी आहेत ते आता रॅकमध्ये लावते, कारण सकाळी मला खूपच घाई होते. पिल्लूसाठी डबा बनवायचा असतो. भांडी घासून घेतल्यानंतर आता किचन ओटा आहे तो सुद्धा क्लीन करून घेते. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. लवकरच भेटूया एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.